हाय फ्रेंड्स, मी दीपक शेफ. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चटकदार मेजवानी चॅनलमध्ये. आज आपण बनवत आहे प्रॉन्स बटर गार्लिक. चला बनवूया प्रॉन्स बटर. बघूया लागणारे साहित्य. पहिला आहे कॉर्नफ्लोर अरारोट, दुसरा आहे मैदा, तिसरा आहे प्रॉन्स कोलंबी स्वच्छ धुवून घेतले, तिसरा आहे अंडा, आहे हिरवी मिरची बारीक चिरलेली 1 ते 2 तिखटनुसार, चॉप ऑनियन कांद्याची पात बारीक चिरलेली लसूण अगदी 6-7 पकळ्या, चीज ग्रेट करून घेतलेलं बारीक करून, व्हाईट पेपर सफेद मिरची पावडर, बटर, क्रीम हेवी क्रीम म्हणजे घट्ट क्रीम, मीठ चवीनुसार. सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे पाणी आवश्यक आहे, पाण्याशिवाय होऊ शकत नाही. आणि डीप फ्राय करण्यासाठी तेल आणि मॅरिनेट करण्यासाठी पाणी. चलो बनवायला सुरुवात करूया. एक स्टीलचा बाउल घेऊया. त्यातमध्ये 2 चमचे 2 टेबलस्पून अरारोट, 2 टेबलस्पून मैदा आणि अर्धा अंड पूर्ण नाही टाकायचं, थोडंसं अंडा टाकायचं, मीठ चवीनुसार मीठ, व्हाईट पेपर आणि पाणी. मग असे सांगितलं पाणी महत्त्वाचं आहे मॅरिनेट करण्यासाठी. पाणी ॲड करून आपला मिक्सचर पूर्णपणे तयार करून घेऊया. हे प्रोसेस आहे मॅरिनेट करण्यासाठी. प्रॉन्स मॅरिनेट करून नंतर मग आपल्याला ते डीप फ्राय करायचे आहेत. आपला मिक्सर तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण कोळंबी मिक्स करून घेऊ. आता आपण फ्राय करून घेऊया प्रॉन्स. एक पीस टाकायचे म्हणजे चिपकणार नाही, सुट्टे होतील. तेल आपलं मीडियम आचवरती ठेवायचं, स्लो गॅसवरती, म्हणजे जास्त प्रॉन्स लाल होणार नाही. जर लाल झाले तर आपलं टेक्स्चर बिघडून जाईल. चांगल्या पद्धतीने प्रॉन्स फ्राय करून घेऊया. आपले प्रॉन्स फ्राय झालेले आहेत. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. काढून घेऊ. प्रॉन्स फ्राय झालेले आहेत. आपण बटर गार्लिकचा सॉस तयार करूया. प्रथम तेल टाकायचं. तेल यासाठी कारण डायरेक्ट बटर टाकलं तर ते काळं पडतं, जळून जातं. त्याच्यासाठी प्रथम थोडंसं तेल, नंतर मग बटर मेल्ट झाल्याच्या नंतर आपण टाकूया त्याच्यात गार्लिक, चॉप करून ठेवलेले गार्लिक, थोडीशी मिरची, चांगल्या पद्धतीने फ्राय करून घेऊया. मग टाकूया थोडंसं स्टॉक वॉटर. पाणी महत्त्वाचं आहे, पहिलं सांगितलेलं आहे. पाणी याकरता कारण जर डायरेक्ट क्रीम टाकली तर ती खाली जळून जाईल, त्याच्यासाठी थोडंसं पाणी. त्यानंतर टाकूया क्रीम, हेवी क्रीम, ते चीज टाकूया. चीज ते पण मेल्ट करून घ्यायचं. थोडंसं पाणी. आता चवीनुसार मीठ कमी टाकूया, कारण चीजमध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. ते प्रमाण जरा कमीच ठेवायचं. व्हाईट पेपर. आता बटर गार्लिक सॉस झालेलं आहे. स्प्रिंग ओनियन टाकले. आता प्रॉन्स मिक्स करून घेऊया. फ्राय करून ठेवलेलं प्रॉन्स मिक्स केलेलं आहे. परत एकदा स्प्रिंग ओनियन टाकू. प्रॉन्स बटर गार्लिक आपलं रेडी झालेलं आहे. आता प्लेटिंग करूया. प्लेटिंग डिशमध्ये घेतले आहे. केलीचं पण खाली लावलेलं आहे. वरती प्लेटमध्ये बटर गार्लिक सर्व करूया. थोडंसं स्प्रिंग ओनियन वरून. तयार केलेले गाजराचे फूल लावूया. एक बीट स्लाइस,
बटर गार्लिक सॉस तयार.